जय शिवराय मित्रांनो, जर तुम्ही पण शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये साऊंड इफेक्ट्स, नंतर आयकन्स आणि ट्रान्झॅक्शन कुठून डाउनलोड करायचे ते पण बघणार आहोत. आणि असे कोणते साऊंड इफेक्ट्स आहेत जे जास्त वापरतात ते पण आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करू.